मर्द मराठा मावळा निधड्या छातीचा वाघाच्या डरकाळीचा हिंदवी स्वराज्याचं धगधगत सळसळत रक्त म्हणजे बाजी सूर्याची तेजस्विता बाजी तू हिंदवी स्वराज्याची अस्मिता बाजी तू जीवाची बाजी लावणी गजापूरची घोडखिंड लढविली तू असंख्य जखमांचे वार झेलुणी वार होऊनी अखेरपर्यंत तलवार तू चालविली शत्रूलाही भीती भरली रक्ताळलेली छाती स्वराज्यासाठी हर हर महादेव करत लढली हर हर महादेव करत लढली घोडखिंड मन ही मन बोलली कधी ना आजवर मी पाहिली रक्ताची रंगपंचमी बाजींच्या रक्ताची पिचकारी पाहुणी शत्रूलाही भीती बरी गणिमालाही आली गरगरी गणिमालाही आली गरगरी मागे हटेना रक्ताळलेला बाजी मागे हटेना ओढ फक्त लागली बाजी जीवा माझा राजा कधी पोचतो एकदा गडावरी कधी पडतो तोफेचा आवाज कानावरी तोफेच्या आवाजाची वाट पाहता पाहता घोडखिंड सुद्धा बाजीकडं पाहून रडली मन ही मन तीच बोलली जशी श्रीरामांची वानर सेना तशीच बाजींची बांधल सेना स्वराज्यासाठी 300 बांधल मावळे बाजींबरोबर प्राणपणाने लढले एकही शत्रू सैनिकाला पाऊल पुढे नाही टाकू दिले अखेर तोफांचा आवाज आला कानी राजगडावर पोचलं आमचं राजगडावर पोचलं रणकंदन हे बहु माजले एकेकाने 25 अंगावर झेलले अखेर प्रत्येक बांधल मावळा बाजींबरोबर कामी आला अखेरचा जिथे पडला तलवारीतून मुजरा काय असावी ही स्वामी निष्ठा अखेरचा शेवटचा मुजरा महाराज व स्वराज्याला करुणे बाजींनी व बांधल मावळ्यांनी स्वाभिमानानं मृत्यूलाही मिठी मारली तेव्हाच घोडखिंड ही खरी वाचली भेगाळलेली माती ही ओली चिंब झाली घोडखिंडीच्या मातीलाही ममत्वाचा पाझर फुटला मन ही मन तीच बोलली लाखोंना पूर्ण उरणारा माझा हा पुत्र बाजी स्वराज्याच्या कामी आला नेत्र आले भरुणे कधी न थकला कधी न थांबला झुंजत देतच राहिला ताट रावणे शत्रूला पाटना फिरविले घोडखिंड ची माती पावन झाली खिंड ही आज पावन झाली म्हणून आज पावन खिंड बाजी तू लढली इथेच पडला बाद खिंडीला बाजी प्रभूंच्या छातीचा